हवामान बदलत आहे, पण तुम्हाला माहिती आहे का याचा सर्वात जास्त परिणाम तुमच्या कान, नाक आणि घशावर होतो. सध्या हवामानात अचानक बदल होत आहे. कधी थंडी, कधी पाऊस, तर कधी दमट वातावरण. या बदलांमुळे अनेकांना सर्दी, नाक बंद होणे, घशात खवखव आणि कानात गुंज असा त्रास जाणवतो. काही जण हे साधं समजून दुर्लक्ष करतात, पण योग्य वेळी उपचार न घेतल्यास हा त्रास सायनस, कानाच्या संसर्गात किंवा दीर्घकालीन घशाच्या समस्यांमध्ये बदलू शकतो. म्हणून स्वतःची काळजी घ्या, कोमट पाणी प्या, थंड पदार्थ टाळा, धूळ व प्रदूषणापासून दूर राहा आणि लक्षणं वाढल्यास ताबडतोब ENT तज्ञांचा सल्ला घ्या. लक्षात ठेवा, हवामान बदलावर नियंत्रण नाही, पण आपलं आरोग्य राखणं हे आपल्या हातात आहे. धन्यवाद.